Hello, good evening all. सगळ्यांना विजिबल आहे? सगळ्यांना विजिबल आहे? व्हेरी गुड आफ्टरनून एव्हरीवन. गुड आफ्टरनून कमलिका. ओके, कोण कोण आहे लाईव्ह सेशनला? चला पटापट. आवाजाची क्लॅरिटी येते सगळ्यांना? खरखर करतोय ना आवाज? ठीक आहे, याला सोल्युशन काढावं लागेल, काहीतरी काढतो मी. ठीक आहे, ओके. आपण सुरुवात करूया. बघा, काल आपण सुरुवात केली होती, इथे सेशन मध्ये आपण स्टार्ट केलं होतं बघा. द रिटर्न टू नेचर मिळाला. हा, कालपर्यंत आपण इथपर्यंत बघितलं होतं बघा, बरोबर? या इथपर्यंत.
रॉबर्ट ब्लेअर पर्यंत काल आपलं झालं होतं, इफ आय एम नॉट रॉंग, पण तिथपर्यंत झालं होतं. आणि म्हणजे आपण सॅम्युअल जॉन्सन आणि त्यानंतर हे जे काय द ट्रान्झिशनल पोएट्स असतील ते आपण डिस्कस केले होते. आणि आजच्या या सेशनमध्ये आपल्याला द न्यू स्कूल आपल्याला इथे स्टडी करायचं आहे. त्यामधले जे ऑथर्स आहेत जसे रॉबर्ट बर्न्स असेल, विल्यम ब्लेक असेल, जेम्स मॅकफर्सन असेल, थॉमस चॅटर्टन असेल, त्यानंतर आणखीन नावं आहेत काही बघा, जसं की रॉबर्ट फर्ग्युसन असेल. त्यानंतर आपण नॉवेलिस्ट देखील इथे बघणार आहोत, ज्यामध्ये सॅम्युअल रिचर्डसन आहे, हेनरी फिल्डिंग आहे, टॉबियस स्मॉलेट आहे, लॉरेन्स स्टोन आहे, होरॅस वॉलपोल आहे, हेनरी मॅकेन्झी आहे, फ्रान्सिस बर्नी देखील आहे. आपण यांच्या बाबतीत आज डिस्कशन करणार आहोत. त्यानंतर विल्यम टेरर नॉवेलिस्ट जे आहेत बघा, जसं विल्यम बेकफोर्ड, मिसेस ॲनी रॅडक्लिफ, मॅथ्यू ग्रेगरी लेविस. हिस्टॉरियन्स बघा, द हिस्टॉरियन्स एडवर्ड गिबन, डेव्हिड ह्यूम, विल्यम रॉबर्टसन आणि जेम्स बॉसवेल. एवढे आपण आज स्टडी करणार आहोत. तरी सगळ्यांनी व्यवस्थित समजून घ्यायचं आहे आपल्याला, कारण सेटनेटच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. तर आपण हे बघा, सगळ्यांना विजिबल आहे? येस ऑर नो? इज इट विजिबल टू एव्हरीवन? विजिबल असेल तर सांगा. बघा, क्वालिटी थोडी वाढवून घ्या तुमची, 1080 किंवा 720 पिक्सेल करून घ्या सेटिंगमध्ये जाऊन, तुम्हाला जेणेकरून क्लिअर इथे दिसणार आहे. बघा, आपण आता न्यू स्कूलला आपण सुरुवात करणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला डिस्कशन जे करायचं आहे, द न्यू स्कूल नॅशनल पोएट ऑफ स्कॉटलँड कुणाला म्हणायचं आहे? रॉबर्ट बर्न्स विषयी आपण आता डिस्कशन करूया. रॉबर्ट बर्न्स, द न्यू स्कूल हा कोण होता, काय होता, आपण इथे स्टडी करणार आहोत. Robert Burns, he was born in 1759 and he died in 1796. यालाच also known as Rabbi Burns किंवा the Bard of Ayrshire. He was a Scottish poet and lyricist, and national he was the national poet of Scotland. हा जो होता स्कॉटलंडचा, त्याला नॅशनल पोएट असं म्हटलं जातं. पायोनियर ऑफ रोमॅन्टिक मुवमेंट, एक लक्षात घ्या, फार महत्त्वाचं आहे. रोमॅन्टिक मुवमेंट जी लिटरेचरमध्ये स्टार्ट केली होती, त्याचा पायोनियर जो आहे त्याला रॉबर्ट बर्न्सला म्हटलं जातं. रोमॅन्टिक पिरियडची सुरुवात ज्याला म्हणतो आपण, याच्यापासनं पायोनियर ऑफ रोमॅन्टिक मुवमेंट हा होता. त्याने हिज लाईफ वॉज हार्ड अँड बिटर. हिज डिफरंट अटेम्प्ट्स ॲट फार्मिंग अँड ॲट other occupations met with no success, and he determined to seek his fortune in the West Indies in 1786. आता यामध्ये बघा, यानं काय लिहिलेलं आहे. ही रोड पोयम 1786. काल मला वाटतं डिस्कस केलं होतं आपण, तर ठीक आहे. एक सेकंद, मला कुठपर्यंत रॉबर्ट बर्न्स काल डिस्कस केलंय का आपण? एनीवन कॅन टेल मी अबाउट इट? आय थिंक सो. ठीक आहे, तरी आपल्याला काही अडचण नाही. पोएम्स आपण 1786 मध्ये त्याने पब्लिश केलं होतं. इट इज अ वॉल्यूम ऑफ पोएम्स edited near about 5 times in his life. He contributed to the Scots Musical Museum and Thomson's select collection of original Scottish airs. त्यानंतर टॅम ओशांटर आहे. दिस इज अ पोयम. द कॉटर्स, सॅटर्डे नाईट 1793 मध्ये पब्लिश झालं. द जॉली बेगर्स, विल्ली ब्रूडा,
टेक ओ मॉन, त्यानंतर आफ्टरनून वॉटर, ओ माय लव इज लाईक अ रेड रेड रोज, द होली फेअर, ए फॉन किस, बँक्स अँड ब्रेस अँड माय हार्ट्स इन द हायलँड्स. हे याचे वर्क्स आहेत रॉबर्ट बर्न्सचे. मला वाटते काल आपण रॉबर्ट बर्न्स घेतलं होतं का, मला सांगता येईल का कमलिका? वर यू देअर प्रेझेंट? वर यू प्रेझेंट yesterday if you remember this? Now we are going to start with William Blake 1757 to 1827. हा विल्यम ब्लेक जो होता याचा जन्म 1757 ला झाला अँड ही डाईड इन 1827. He died in 1827. He was an English poet, painter and printmaker होता and now considered a seminal figure in the history of. एक मिनिट, मला फक्त एकच मिनिट द्या. लेट मी क्लिअर माय डाऊट फर्स्ट. Sets of folders, sets of notes, paper 2, days of transition, त्यामध्ये हे आणि यामध्ये we completed till Robert Ferguson, right? रॉबर्ट फर्ग्युसन पर्यंत आपण घेतलं होतं. ओके, त्याच्या पुढचं घ्यायचं म्हणून ट्रान्झिशन पिरियड 2 म्हटलंय. वी डिस्कस विलियम ब्लेक ऑल्सो, सॉंग्स ऑफ इनोसन्स अँड दॅट. ओके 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 ओके, गॉट इट. हां, थॉमस चॅटर्टन फर्ग्युसन. ओके, नाउ वी आर गोइंग टू स्टार्ट विथ द नॉवेलिस्ट. दिस इज इम्पॉर्टंट. हे बघा, आत्ता आपल्याला नॉवेलिस्ट इथे आपण डिस्कस करणार आहोत, ज्यामध्ये सॅम्युअल रिचर्डसन पासून आपण सुरुवात करणार आहोत. सॅम्युअल रिचर्डसन. आता सॅम्युअल रिचर्डसन पासून आता बघा काय दिलेलं आहे. द नॉवेलिस्ट कम बॅक टू द पवेलियन. सगळ्यांनी जरा लक्ष द्या, काल आपण काही पोएट संपवले होते. आय थॉट दॅट की ते बाकी आहेत, पण आत्ता लक्षात आलं की ते ऑलरेडी आपण काल डिस्कस केले होते. आणि आत्ताच्या सेशनमध्ये आपण द नॉवेलिस्ट डिस्कस करणार आहोत, द ट्रान्झिशन पिरियडमधले. आणि एक लक्षात घ्यायचं सगळ्यांना, म्हणजे 18th सेंचुरीमध्ये सगळ्यात फेमस जॅनर कुठली झाली होती लिटरेचरची? दॅट इज नॉवेल. दॅट इज नॉवेल. द नॉवेलिस्ट बघा काय आहे. सॅम्युअल रिचर्डसन. He was born in 1689 and he died in 1761, and he was born on 19th August 1689 and died on 4th July 1761. He was a writer, printer and publisher and was the established printer and publisher and a skilled letter writer. हा होता कोण? सॅम्युअल रिचर्डसन. आणि हा नोन फॉर हिज 3 इपिस्टलरी नॉवेल्स. याचे जे 3 इपिस्टलरी नॉवेल्स आहेत त्यासाठी हा फेमस आहे. आणि नॉवेल्स कुठले आहेत आपण ते बघूयात. पहिला आहे बघा पामेला और व्हर्च्यू रिवॉर्डेड. इट वॉज पब्लिश्ड इन 1740. दुसरा आहे क्लॅरिसा और द हिस्ट्री ऑफ यंग लेडी. इट वॉज पब्लिश्ड इन 1741. आणि थर्ड आहे द हिस्ट्री ऑफ सर चार्ल्स ग्रँडिसन. इट वॉज पब्लिश्ड इन 1753. म्हणजे याने जो रिचर्डसन आहे त्याने 3 नॉवेल्स लिहिलेले आहेत. पहिला आहे पामेला और व्हर्च्यू रिवॉर्डेड 1740, क्लॅरिसा और द हिस्ट्री ऑफ यंग लेडी अँड द हिस्ट्री ऑफ सर चार्ल्स ग्रँडिसन 1753. या 3ही नॉवेलसाठी हा फेमस आहे. याने पाया घालून दिलेला आहे. यामध्ये नॉवेलची जी आपण म्हणतो फेमस करण्यामध्ये यांचा चांगला हात आहे. ज्यामध्ये आता पामेला जे त्याचं आहे नॉवेल त्याविषयी आपण शॉर्टमध्ये बघूया. यामध्ये इट इज अन इपिस्टलरी नॉवेल पब्लिश्ड इन 1740 अँड रिटन बाय सॅम्युअल रिचर्डसन हे लिहिलेलं आहे. त्याच्याविषयीच आपण इथे डिस्कस करतो आहोत. सॅम्युअल रिचर्डसन रोट दिस पर्टिक्युलर नॉवेल
इट सर्व्स कन्सिडर्ड ॲज वन ऑफ द फर्स्ट ट्रू इंग्लिश नॉवेल्स. त्याचं हे जे पामेला नॉवेल आहे हे इंग्लिशमधलं ट्रू पहिलं असं आपण काय म्हणतो, फर्स्ट पब्लिश नॉवेल्स. इट सर्व्स रिचर्डसन्स व्हर्जन ऑफ कंडक्ट लिटरेचर अबाउट मॅरेज. कंडक्ट लिटरेचर अबाउट मॅरेज काय सांगते स्टोरी ॲक्च्युली पामेलाची. पामेला जे आहे व्हर्च्यू रिवार्डेड. इट टेल्स द स्टोरी ऑफ 15-year-old maid servant named Pamela Andrews, whose employer, Mr. B, a wealthy landowner, makes unwanted and inappropriate advances towards her after the death of his mother, Pamela. आता थोडी तुमचं काम काय आहे, समजा आता पामेला मी दिलं असेल किंवा व्हर्च्यू रिवार्डेड याविषयी थोडीशी माहिती कलेक्ट करणं. Clarissa or the history of the young lady to collect the information about this particular novel and the history of Sir Charles Grandison. It was published in 1753. यामध्ये आपण जर व्यवस्थित समजून घेतलं की या पर्टिक्युलर नॉवेलमध्ये काय दिलेलं आहे त्यावरती एखादा क्वेश्चन जर आला तर तो तुम्ही व्यवस्थित चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. आता आपण नेक्स्ट बघूया. हेनरी फिल्डिंग जो आहे, हेनरी फिल्डिंग, he was also a famous novelist. Henry Fielding, he was born in 1707 and he died in 15 yes shine hello he died in 1754 मध्ये त्याची डेथ झाली. his pen name was Captain Hercules Vinegar. लक्षात ठेवायचं आहे हेनरी फिल्डिंगचं जे नाव आहे कॅप्टन हार्क्युलस विनेगर याचं नाव होतं. Vinegar. English novelist and as well as dramatist होता and wrote 18 plays and 6 novels. हा जो हेनरी फिल्डिंग होता यानं काय केलं ओके नोटबुक नंबर 3 मला एक सेकंद द्या फक्त. नोटबुक नंबर 3 घेऊ द्या मला माझी.
थर्ड आपण बघणार आहोत टॉबियस स्मॉलेट अँड ही वॉज अ स्कॉट्समॅन अँड ऑथर. He was known for his picaresque novels, and picaresque novel means a prose genre of fiction that depicts the adventures of a roguish hero of low social class who lives by his wits in a corrupt society. This type of novel originated in 16th century Spain and flourished throughout Europe. बघा, पिकॅरेस्क नॉव्हेल म्हणजे एखाद्याचं कॅरेक्टर अशा पद्धतीनं पब्लिश करणं किंवा दाखवणं ज्यामध्ये ॲडव्हेंचर्स आहेत पण तो व्यक्ती कसा आहे, दॅट इज फ्रॉम द लो सोशल क्लास आणि त्याचं तो ही इज द पार्ट ऑफ और शी इज द पार्ट ऑफ, म्हणजे जसं दिलंय की हू लिव्स बाय हिज विट्स इन अ करप्ट सोसायटी. दिस टाइप ऑफ नॉवेल वॉज ओरिजिनेटेड इन 16th century स्पेन अँड फ्लरिश थ्रू आउट द युरोप. आता याचे कुठले कुठले स्मॉलेटचे बघा काय आहेत तो वर्क्स. द ॲडव्हेंचर्स ऑफ रॉड्रिक रँडम हे पहिलं त्याचं बघा 1748 मध्ये पब्लिश झाले. रॉड्रिक रँडम, द ॲडव्हेंचर्स ऑफ रॉड्रिक रँडम अँड शॉर्ट टायटल याचं आहे बघा रॉड्रिक रँडम, देखील नाव त्याचं आहे रॉड्रिक रँडम. इज द शॉर्ट टायटल ऑफ द वर्क, अ काइंड ऑफ पिकॅरेस्क नॉवेल. रॉड्रिक रँडम इज द नॉवेल बाय टॉबियस स्मॉलेस्ट ट्रान्सलेटेड कार्वेंटिस डॉन क्विक्झोट इन इंग्लिश. स्पॅनिश मधलं इंग्लिशमध्ये त्याने केलं होतं. Based on smallest experience as a naval surgeon's mate in the British Navy. नेव्हल सर्जनचा तो सोबत होता कामाला आणि इन द ब्रिटिश नेव्ही मध्ये. Smollett also acknowledged two satirical picaresque works translated in English. One is Carventis's Don Quixote 1605 to 15 and Alan Rain Lacer's Gil Blas 1715 to 47. म्हणजे इथे काय दिलेलं आहे की हे जे पर्टिक्युलर नॉव्हेल आता आपल्याला इथं नाव दिसतंय, काय नाव दिसतंय इथे आपल्याला, दॅट इज रॉड्रिक रँडम. रॉड्रिक रँडम जे आहे रॉड्रिक रँडम जे आहे दॅट इज कशावरती आहे हे ॲक्नॉलेज केलं. स्मॉलेट ऑल्सो ॲक्नॉलेज टू सॅटारिकल पिकॅरेस्क वर्क्स. एक आहे कार्वेंटिसचं डॉन क्विक्झोट आणि दुसरं आहे एलेन रेन लॅसेजेस गिल ब्लास. या दोन्ही हे जे आहे द नॉवेल इज अबाउट रॉड्रिक रोरी रँडम, अ सन ऑफ अ स्कॉटिश जेंटलमॅन. He made so many adventures and misadventures visiting London, Bath, France, the West Indies, West Africa, South America, and he also shows interest in wealthy women to settle down. असं त्यामध्ये दिलेलं आहे. कॅरेक्टर्स बघा यामध्ये कुठले आहे. रॉड्रिक मीन्स रॉरी रँडम, द हिरो अँड द नरेटर ऑफ द नॉवेल, सन ऑफ अ स्कॉटिश जेंटलमॅन अँड अ लोअर क्लास वुमन. ह्यूज स्ट्रॅप कोणता, ह्यूज स्ट्रॅप, अ सिम्पल हार्टेड बार्बर्स अप्रेंटाइज अँड farmer schoolmate who is Roderick's companion through most of the novel. Then what is that? Narcissa, she was a gentlewoman and the object of Random's advances. During the second half of the novel, they at the end marry, लग्न करतात. Tom Bowling, Random's maternal uncle, a sailor, and supports Roderick Random as best as he can between voyages. आता याचे थीम काय आहे, that is a vicious portrayal of the hypocrisy. A vicious portrayal of the hypocrisy, greed, deceit, and snobbery peculiar to the times, then particularly among the upper and middle classes मध्ये याची ही थीम आहे रॉड्रिक रँडमची. त्यानंतर आहे बघा द ॲडव्हेंचर्स ऑफ प्रेग्ने पिकल, अ पिकॅरेस्क नॉवेल बाय स्कॉटिश ऑथर. स्मॉलेटचं हे एक वेगळं पिकॅरेस्क नॉवेल आहे. डील्स विथ द स्टोरी ऑफ द फॉर्च्यून्स अँड मिसफॉर्च्यून्स ऑफ इगोस्टिस्टिकल डॅन्डी पेरेग्रीन पिकल. हा जो पेरेग्रीन पिकल होता हा कसा होता, त्याचे फॉर्च्यून्स आणि मिसफॉर्च्यून्स यामध्ये डिस्कस केलेले आहे. इगोटिस्टिकल डॅन्डी, इगोइस्ट होता तो. It also provides a comic and a caustic. It also provides the, what is that? It also
काय दिलंय बघा इथे. इट ऑल्सो प्रोव्हाइड्स अ कॉमिक अँड कॉस्टिक पोर्ट्रेल ऑफ 18th सेंचुरी युरोपियन सोसायटी. म्हणजे 18th सेंचुरीमध्ये जी युरोपियन सोसायटी होती, युरोपियन सोसायटी, त्या बाबतीत देखील हे लिहिलेलं आहे. रिटन इन अ सिरीज ऑफ ॲडव्हेंचर्स, एक सिरीज आहे त्यामध्ये कम्प्लीट लिहिल्या गेलेलं आहे. Peregrine is presented as a young country gentleman and rejected by his cruel mother, his indifferent father and hated by his brother. हा जो होता बघा कसं प्रेझेंट केलं या पेरेग्रीनला. कॅरेक्टर्स: पेरेग्रीन पिकल, कॉमोडोर हॉसर, he was the guardian of Peregrine Pickle and Emilia Pickle's beloved. Emilia Pickle's beloved, and thus the novel says about human cruelty, stupidity and greed. आणि सगळ्यात महत्त्वाचं स्मॉलेट्स जो होता, नॉवेल्स इन्फ्लुएन्स चार्ल्स डिकिन्सनवरती याचा फार मोठा प्रभाव होता. थर्ड आहे बघा, द ॲडव्हेंचर्स ऑफ फर्डिनांड काउंट फॅथम. काय दिलंय बघा, अ नॉवेल्स. इट वॉज पब्लिश्ड इन 1753 मध्ये पब्लिश झालं होतं. अ नॉवेल डील्स विथ द सेंट्रल कॅरेक्टर of villainous dandy who cheats, swindles and philanders his way across Europe and England with the little concerns for law and the welfare of others. म्हणजे बाकीच्यांसाठी नॉवेल कशाशी रिलेटेड आहे? सेंट्रल कॅरेक्टर्स कोण आहे? तो चीट करतोय, स्विंडल करतोय, फिलँडर्स आहे. युरोप आणि इंग्लंडमधून जाताना विथ लिटल कन्सर्न्स फॉर द लॉ अँड द वेलफेअर ऑफ अदर्स. तो कुठल्याही रूल्सला मानत नाही असं यामध्ये दाखवलेलं आहे. कुठलं? द ॲडव्हेंचर्स ऑफ फर्डिनांड काउंट फॅथम. त्यांना आणखी लिहिलेले बघा नॉवेल्स काय तर, द ॲडव्हेंचर्स ऑफ लॉरन्स ऑफ ग्रीव्स. त्यानंतर लिहिलंय त्यानं द एक्सपेडिशन ऑफ हम्फ्रे क्लिनकर. त्यानंतर लिहिलंय त्यानं द हिस्ट्री अँड ॲडव्हेंचर्स ऑफ अन ॲक्च्युम 1769. दिस नॉवेल सटारायझेस इंग्लिश पॉलिटिक्स ड्युरिंग द 7 Years War. यावरती सटायर केलेलं आहे. स्मॉलेस्ट फर्स्ट टाइम इंट्रोड्यूस नेव्हल टाईप इन लिटरेचर लाईक कॉमोडोर थ्रुनियन, लेफ्टनंट हॅचवे अँड बोट्सवेन पाईप्स. म्हणजे यानं नेव्हल रिलेटेड काही नेव्हल लिटरेचर याला म्हटलं जातं, कन्सिडर केलं जातं. त्याचं जे वर्क आहे त्याला, आणि ज्यामध्ये आपल्याला काही असे कॅरेक्टर्स दिसतात जसं की कोण? कमोडोर ट्रुनियन, लेफ्टनंट हॅचवे अँड बोट्सवेन पाईप्स. इथपर्यंत लक्षात आलंय का सगळ्यांच्या? येस ऑर नो? सांगा मला. दोज हू आर अटेंडिंग द सेशन, लेट मी नो वेदर यू अंडरस्टूड इट ऑर नॉट. आता सगळ्यात महत्त्वाचं इथे लक्षात घ्यायचं आहे बघा, टॉबियस मॉलेट. कारण आपल्याला ते दोन जे आहेत, रिचर्डसन आणि हेनरी फिल्डिंग, आपण ते परत डिस्कशन मध्ये घेणार आहोत. डोंट वरी अबाउट इट. लेट मी नो. ओके. ठीक, बघूया. त्यानंतर आहे बघा लॉरन्स टर्न. कोण आहे? लॉरन्स टर्न कोण आहे बघा? लॉरन्स टर्न ही वॉज बॉर्न इन 1713 मध्ये याचा जन्म झाला. त्यानंतर 1768 मध्ये याची डेथ झाली. अँड ही वॉज अन आयरिश नॉवेलिस्ट अँड अन अँग्लिकन क्लर्जीमॅन. wrote novels, sermons, memoirs and was involved in local politics also. नॉवेल्स लिहिले, सरमन्स लिहिले, मेमॉयर्स लिहिले आणि तो लोकल पॉलिटिक्स मध्ये इन्व्हॉल्व देखील होता. हिज नॉवेल्स, त्याचे नॉवेल्स कुठले आहेत बघा? द लाईफ अँड ओपिनियन्स ऑफ ट्रिस्ट्राम शँडी. हे महत्त्वाचं नॉवेल आहे बघा. दिस इज इम्पॉर्टंट. द लाईफ अँड ओपिनियन्स ऑफ ट्रिस्ट्राम शँडी, जेंटलमॅन,
1760 मध्ये पब्लिश झालं होतं. रोड 2 पार्ट्स लिहिले. एक फर्स्ट पार्ट 1760 मध्ये, सेकंड पार्ट 1767 मध्ये पब्लिश केलेला होता. wrote 2 parts of the novel in 1760 and completed in 1767. The novel is shortened as Tristram Shandy देखील याला म्हटलं जातं. ट्रिस्ट्रॅम शँडी असं देखील याचं शॉर्टकट मध्ये नाव आहे. सो a humorous novel, it was a humorous novel होतं. Contains total 9 volumes. The novel deals with Tristram's narration of his life story. The central joke of the novel is Tristram Shandy cannot explain anything simply, that he must make explanatory divergence to add a context and color to his tale. Central joke of the novel काय दिलंय बघा. या सांगू शकत नाही ट्रिस्ट्राम शँडी जे कॅरेक्टर आहे, मग त्याला ते कॉन्टेक्स्ट क्रिएट करावी लागते. The character Shandy is a father. Shandy's father Walter, his mother, his uncle Toby, Toby's servant Trim, the chambermaid Susanna, Dr. Slough, and the parson Yorick. Most of the actions are associated with the domestic upsets or misunderstandings. कुणाविषयी बोलतो आपण? लॉरेन्स टर्न्स. काय नाव आहे? ट्रिस्ट्राम शँडी नावाचं नॉवेल त्यानं पब्लिश केलं होतं, त्याविषयी आपण इथे आता डिस्कस केलेलं आहे. नेक्स्ट आहे बघा, अ सेंटिमेंटल जर्नी थ्रू फ्रान्स अँड इटली. अ सेंटिमेंटल जर्नी थ्रू फ्रान्स अँड इटली, हे फार महत्त्वाचं आहे. अ सेंटिमेंटल जर्नी थ्रू फ्रान्स अँड इटली 1768. It was written and published in 1768. Stern traveled through France and Italy as far south as Naples. So he wrote his travels from a sentimental point of view. काय दिले बघा. The novel can be seen as an epilogue to his unfinished work, The Life and Opinions of Tristram Shandy. The novel helped to establish travel writing. The narrator of the novel is Reverend Mr. Yorick. The novel recounts his various adventures. हे लक्षात ठेवायचं आहे, इम्पॉर्टंट आहे. दिस इज इम्पॉर्टंट. नेक्स्ट आपण ऑथर बघणार आहोत, नॉवेलिस्ट होरॅस वॉलपोल. होरॅस वॉलपोल बघा, इथं लिस्ट बघू द्या बरं. हे इकडे बघा, आता आपण बघणार आहोत होरॅस वॉलपोल. हा नंबर 5. होरॅस वॉलपोल बघा. होरॅस वॉलपोल, होरॅशिओ वॉलपोल, 4th Earl of Oxford, 1717 मध्ये याचा जन्म झाला and he died in 1797. होरॅस वॉलपोल विग पॉलिटिशियन होता. ज्या 2 पार्टीज होत्या बघा, एक होती विग्स आणि दुसरी कुठली सांगा बरं? टॉरी. त्यामध्ये विग पॉलिटिशियन होता. and an English art historian, man of letters, antiquarian and a Whig politician, well known for his letters साठी तो फेमस आहे. His works, Some Anecdotes of Painting in England 1762, The Castle of Otranto 1764, Historic Doubt, then The Mysterious Mother 1768, Historic Doubts on the Life and Reign of Richard III 1768, On Modern Gardening 1780, A Description of the Villa of Mr. Horace Walpole 1784 मध्ये ते पब्लिश केलं होतं. आता यामध्ये दिलंय बघा, इम्पॉर्टंट आहे द कॅसल ऑफ ओट्रांटो. द कॅसल ऑफ ओट्रांटो मध्ये काय होतं, काय डिस्कस केलेलं आहे त्याने. दिस इज अ गॉथिक नॉवेल. इम्पॉर्टंट आहे, व्हेरी मच इम्पॉर्टंट. द कॅसल ऑफ ओट्रांटो, इट वॉज पब्लिश्ड इन 1764. दिस इज अ गॉथिक नॉवेल. हे एक गॉथिक नॉवेल आहे. गॉथिक नॉवेल, गॉथिक मीन्स हॉरर, रिलेटेड टू हॉरर. बघा, थ्रू दिस नॉवेल ही इनिशिएटेड द लिटररी genre
which became so much popular in 18th century and early 19th century, and that is nothing but Gothic novel. Gothic novel. The Castle of Otranto tells the story of Manfred, लक्षात घ्या हे character is Lord of the Castle and his family. The book begins on the wedding day of his sickly son Conrad and the Princess Isabella. So based on and translated from a 16th century Italian work, The Castle of Otranto. The Castle of Otranto. Characters कोण कोण आहे बघा यामध्ये. Characters: Manfred, the Lord of Castle of Otranto, father of Conrad and Matilda, and the husband of Hippolyta. After his son is killed by the falling helmet, he becomes obsessed with the idea of ending his marriage with Hippolyta in pursuit of the much younger Isabella, who was supposed to marry his son, and he is the antagonist of the novel. And who was Hippolyta? Hippolyta was the wife of Manfred, mother of Conrad and Matilda. Conrad, a 15-year-old son of Manfred and Hippolyta. Matilda, the daughter of Manfred, and falls in love with Theodore. Even Frederick, his father, also in love with Matilda. Isabella, so the daughter of Frederick and the fiancée of Conrad ची ती कोण होती आणि हा जो कॉन्रॅड होता हा कुणाचा मुलगा होता तर तो मॅनफ्रेडचा होता. So Theodore helped Isabella to escape from Manfred. Friar Jerome, Theodore's father, Frederick, the long lost father of Isabella, then Binaca, the servant of Matilda, Diego and Jacques, servants of the castle of Otranto. Excuse me. इथपर्यंत लक्षात आलंय का गॉथिक नॉवेल? Yes or no? Let me know about it. हा इथे लिहितो मी गॉथिक नॉवेल काय प्रकारे अगोदर समजून घ्या. गॉथिक फार महत्वाचं आहे बरं. गॉथिक नॉवेलचं मीनिंग इथंच लिहितो मी. गॉथिक नॉवेल, it means an English genre for fiction popular in 18th century, character atmosphere, mystery and horror, and having pseudo medieval setting. Mystery and horror. Mystery and horror. Other terror novelist आपल्याला इथे बघायचे. विल्यम थॉमस बेकफ्रेड. विल्यम थॉमस बेकफ्रेड याचा जन्म 1759. ही डायड इन 1844 मध्ये याची डेथ झाली. And he was an English novelist, knowledgeable art collector and patron of the work of decorative work, art critic and travel writer होता विल्यम थॉमस बेकफ्रेड. कशासाठी हा फेमस आहे बघा. ही वॉज फेमस फॉर वन ऑफ द नॉवेल्स. ही वॉज फेमस फॉर वन ऑफ द नॉवेल्स. कुठलं नॉवेल? दॅट इज ऑल्सो एंटायटल. कुठलं आहे बघा. नोन फॉर हिज बेस्ट नॉवेल वथेक. VATHEK. Wathek. Also entitled as Wathek, an Arabian tale or the history of Caliph Wathek. The history of the Caliph Wathek. This is a Gothic novel. Gothic novel आहे ज्यामध्ये तुम्हाला हॉरर आणि या गोष्टी दिसतील. Composed in French मध्ये लिहिलं होतं in 1782 and translated in 1786 into English by Reverend Samuel Henley. The novel deals with the fall from the power of Caliph Wathek, who renounces Islam and engages with his mother Karthis in a series of licentious and deplorable activities designed to gain him supernatural powers. At the end of the novel,
instead of attaining these powers, Vathek descends into hell ruled by the demon, a bliss where he is doomed to wander endlessly and speechlessly. So related to Islamic mythology, Vathek जे आहे, Vathek related to Islamic mythology. The Arabian Nights is the source of for the book, and the central figure of the novel is, what is that? Colossal creature, something like a vampire in a disposition. Vampire in disposition. Next आहे बघा, मिसेस अँड रॅडक्लिफ. मिसेस अँड रॅडक्लिफ आपण इथे बघतोय बघा. आता यातले दोन बाकी आहेत. वॉलपोल नंतर हेनरी मॅकेन्झी आणि फ्रान्सिस बर्नी बाकी आहे. ओके बघा, यामध्ये हे जे आहेत बघा, आता हे दोन कोण, मिसेस अँड रॅडक्लिफ, यामध्ये याने काय केलंय बघा, अन इंग्लिश ऑथर अँड पायोनियर ऑफ द गॉथिक नॉवेल. बघा, मिसेस अँड रॅडक्लिफ, शी इज कॉल्ड the pioneer of Gothic novel. She is called the pioneer of Gothic novel. लिहून ठेवा काय करायचं बघा. She was the pioneer of Gothic novel. Most popular for terror novels. Use vivid descriptions of landscapes and long travel scenes, yet Gothic elements are clearly seen through her use of supernatural elements. Supernatural elements तिने use केलेले आहे. And his work, no, her work पाहिजे ना. A Sicilian Romance. It was published in 1790. A Gothic novel. The plot concerns with the fallen nobility of the house of Mazzini on the northern shore of Sicily, related by a tourist who learns of their turbulent history from a monk he meets at the ruins of their one magnificent castle. The Mazzini sisters Emilia and Julia are beautiful and young lady, published in 2 volumes. त्यानंतर आहे बघा, The Romance of the Forest, written in 3 volumes. It was published in 1791. This is also what, a Gothic novel. उसके बाद में The Mysterious Udolpho. What is that? The Mysterious Udolpho. A Gothic romance replete with incidents of physical and psychological terror, remote crumbling castles and supernatural events. All the actions take place in the castle of Udolpho. Castle of Udolpho मध्ये सगळे actions इथे घडलेले आपल्याला दिसतात, ज्यामध्ये important characters आहेत बघा. Emily St. Aubert. Most of the actions take place from her point of view. Valancourt, the young brother of the Count Duvernay. Valancourt forms an attachment to Emily while traveling with her. त्यानंतर आहे Madame Chiron, Saint Aubert's sisters and Emily's aunt. Then आहे Montoni, Gothic villain, brooding, haughty and scheming. Scheming means making plans to trap others. Count Morano, introduced to Emily by Montoni, who commands that she marries Morano. Next आहे The Italian, published in 3 volumes. It was published in 1797 मध्ये याला पब्लिश केलं गेलं होतं. त्यानंतर आहे बघ, This is also a Gothic novel. Full title आहे The Italian or the Confessional of the Black Penitents. The Monk. यानंतर आहे बघा, This is a Gothic novel published posthumous. कुठलं
Then a Gaston de Blondeville, written in 4 volumes. It was published in 1826. It is a Gothic novel and published a posthumous publication आहे, म्हणजे त्याची डेथ झाल्यानंतर हे पब्लिश केलेलं आहे. Set in the 13th century court of England's King Henry III. The novel centers around the title character. जे टायटल कॅरेक्टर आहे त्याच्याविषयी हे सगळं दिलेलं आहे, त्याच्या भोवती हे सगळं फिरतं. जो कोण आहे? गॅस्टन डी ब्लॉन्डविले. गॅस्टन डी ब्लॉन्डविले. त्यानंतर आहे बघा मॅथ्यू ग्रेगरी लेविस. मॅथ्यू ग्रेगरी लेविस ही वॉज पब्लिश ही वॉज बॉर्न इन 1775. 1775 मध्ये जन्म, 1818 मध्ये डेथ. द क्रुडेस्ट ऑफ द टेरर स्कूल अँड इंग्लिश नॉवेलिस्ट. क्रुडेस्ट सगळ्यात क्रुएल ज्याला म्हटलं मॅथ्यू लेविसला म्हटलं जातं. ही रोड द मंक. इट वॉज पब्लिश इन 1795. मॅथ्यू ग्रेगरी लेविस. It is a Gothic novel by Matthew Gregory Levis. Characters: Agnes, Don Lorenzo's younger sister, and Don Raymond's lover. Then Ambrosio, extremely devout monk about 30 years old. Then Antonio, that is a timid and innocent girl of 15, and so many characters are there in the novel. तर अशा पद्धतीने आपण आता डिस्कस जे केलेलं आहे, that is इथपर्यंत आपण आता घेतलं. होरेस वॉलपोल घेतला, बॅकफोर्ड, रॅडक्लिफ अँड मॅथ्यू ग्रेगरी लेविस. आता आपल्याला समोर काय दिलं आहे आपण ते बघूया. हेनरी मॅकेन्झी हे राहिलेले बघा. हेनरी मॅकेन्झी जे म्हटलं होतं ना मी तुम्हाला मधले बघा, हा हेनरी मॅकेन्झी आणि फ्रान्सिस बर्नी ते इथे आहेत बघा. नॉवेलिस्ट हेनरी मॅकेन्झी 1745 ला जन्म, 1840 ला डेथ. He was a Scottish lawyer, novelist and writer. Scottish lawyer, novelist and writer. He is the best known novel. कुठला आहे? The Man of Feeling. It's the best novel आहे. The Man of Feeling, 1771. A sentimental novel. The novel presents a series of moral short impressionistic scenes. In these scenes, the naive protagonist Harley either observes, is told about, or participates in. This novel is set in London. It contains the elements of romantic novel. याचे अजून कुठले नॉवेल्स आहेत बघा. That is The Man of the World, 1773. Then by Henry Mackenzie. And The Prince of Tunis, it was written by Henry Mackenzie. And Life of Dr. Blacklock. ही सगळी ते बघा. परत सांगतोय आपण, हे जे राहिले होते ना 2 आता इथे आपल्याला दिसत आहेत आणि वरचे आपण सगळे डिस्कस केलेले आहेत बघा. फ्रान्सिस बर्नी. अब ये क्या है फ्रान्सिस बर्नी? He was born in 1752, died in 1840. He was also known as Fanny Burney, and after marriage as Madame de Arblay. An English novelist, diarist and playwright. Her plays The Witlings, 1779, satirical comedy. Edway and Elgiva was 1719 published झालं, was tragedy आहे. Hubert de Vere was tragedy. Love and Fashion, 1799, satirical comedy. The Woman Hater, 1801, satirical comedy. A Busy Day, 1800 to 81, this is also a satirical comedy. आता नॉवेल्स बघा कुठले तर नॉवेल्स कुठले नॉवेल्स आहे? फॅनी बर्नीज नॉवेल्स. Evelina or the History of Young Ladies' Entrance into the World, 1778. And a 3-volume epistolary novel आहे, as well as sentimental novel आहे. The title character Evelina is the unacknowledged but legitimate daughter of a dissipated English
सेकंड आहे सिसिलिया और मेमोइर्स ऑफ एन हेरेस 1782 मध्ये पब्लिश झालं. दिस इज अ नॉवेल ऑफ मॅनर्स अँड द नॉवेल अबाउट द ट्रायल्स अँड tribulations of a young upper class woman who must negotiate London society for the first time and falls in love with a social superior. A panoramic novel of 18th century, Cecilia opens with a beautiful 20-year-old heroine Cecilia Beverley saying goodbye to her country home to go on journey to London. She was an orphan heiress. Then Camellia or a picture of youth deals with the matrimonial concerns of a group of young people. It focuses on the story of the Tyrrell family. त्यानंतर आहे बघा इम्पॉर्टंट द वॉन्डरर और फीमेल डिफिकल्टीज written by Francis Burney. This is the last novel by Francis Burney. And what is there? The historical kind of novel with gothic overtones set during the 1790s. It tells the story of a mysterious woman who attempts to support herself while hiding her identity. The novel focuses on the difficulties faced by women as they strive for economic and social independence. The wanderer or female difficulties. यात लक्षात येतं बघा काय म्हटलं ते ना, सोशल अँड इकॉनॉमिक. women as a strive for economic and social independence. त्यानंतर हिस्टॉरियन्स आहेत बघा या लिस्ट मध्ये दिसतील तुम्हाला. एडवर्ड गिबन, डेव्हिड ह्यूम, विलियम रॉबर्टसन, जेम्स बॉसवेल. हे एडवर्ड गिबन 1737 मध्ये जन्म, 1794 मध्ये डेथ. An English historian and member of parliament. He was the MP. His most important work is The Decline and Fall of Roman Empire. यावर येतो बरं का गिबन्स. The Decline and Fall of Roman Empire 1776. It was published in 6 volumes. 6 volumes मध्ये हे पब्लिश केलेलं आहे. The Decline and Fall is known for the quality and irony of its prose, its use of primary sources, and its open criticism of organized religion that is covers more than 1,000 years, includes all the nations of Europe. त्यानंतर लिहिलं गिबन लिहिलं ऑटोबायोग्राफी, contains valuable material concerning his life. Autobiography written by Edward Gibbon. त्यानंतर आहे हिस्ट्री ऑफ स्वित्झर्लंड 1770. दिस इज अन अनफिनिश्ड वर्क. त्यानंतर आहे बघा डेव्हिड ह्यूम. स्कॉटिश फिलॉसॉफर होता डेव्हिड ह्यूम. हिस्टॉरियन होता, इकॉनॉमिस्ट होता अँड असिस्ट ऑल्सो नोन ॲज अ डेव्हिड होम. ह्यूमला होम देखील म्हटलं जातं. हिज वर्क्स द ट्रिटाइज ऑफ ह्युमन नेचर हे महत्त्वाचं आहे बघा. एसेज moral and political 1741 to 1742. The history of England 1754 to 1761. 6 volumes are there. आणि त्यानंतर आहे थर्ड बघा, that is William Robertson. The history of Scotland during the reigns of Queen Mary and of James VI until his accession to the crown of England 1759. The history of Charles I 1769. The history of America 1771. आणि जॉम्स बॉसवेल हा प्रसिद्ध आहे बघा स्कॉटिश बायोग्राफर आणि डायरिस्ट. हिज वर्क लाईफ ऑफ सॅम्युअल जॉन्सन 1791. अ बायोग्राफी ऑफ स्कॉटलँड महत्वाचे आहे बघा. लाईफ ऑफ सॅम्युअल जॉन्सन. अ बायोग्राफी ऑफ बायोग्राफी ऑफ स्कॉटलँड. तर इथपर्यंत आपण आताच्या सेशनमध्ये एवढे डिस्कस केले बघा. हे त्यानंतर स्मॉलेट पासनं एवढे डिस्कस केले. येस ऑर नो.
We discussed these. कळाले का इथपर्यंत सांगा मला. वन सेकंड. यहाँ तक ध्यान में आया है क्या? ओके. ठीक है, फिर यहाँ तक तो ठीक है. फिर से मैं ये थोड़ा बैटरी का एक चार्ज करता हूँ और फिर से एक टाइमिंग आपको पोस्ट करता हूँ. ठीक है. Then we'll start with the return to nature. ये होने के बाद